नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 2 स्टँडर्ड 10 हेरिडिटी आणि इव्होल्यूशन याचा दुसरा एपिसोड आपल्या समोर सादर करत आहे. एपिसोड 1 मध्ये आपण हेरिडिटी अँड हेरिडिटी चेंजेस याच्याबद्दल माहिती बघितली, ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलोकेशन याबद्दल माहिती पाहिली. आता ह्या चॅप्टरचा पुढचा जो भाग आहे तो म्हणजे एव्हिडन्सेस अँड इव्होल्यूशन अँड ह्युमन स्पेसिएशन हा आपण एपिसोड 2 मध्ये पाहणार आहोत. ज्यांनी कोणी एपिसोड 2 पाहिला असेल आणि एपिसोड 1 पाहिला नसेल तर त्यांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून एपिसोड 1 देखील पाहू शकता. तुम्ही पहा आणि आपल्याबरोबर इतर आपल्या विद्यार्थी मित्रांना देखील पाठवू शकता. तर चला तर आपण आता आपल्या हेरिडिटी आणि इव्होल्यूशन याच्या एपिसोड 2 मधल्या इव्होल्यूशन या पार्ट कडे येऊया. इव्होल्यूशन हा आपल्याला अत्यंत 8वी 9वी पासून माहिती असलेला शब्द आहे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला इव्होल्यूशन असा हा प्रश्न विचारला जातो. सो डिफाइन इव्होल्यूशन हा जो प्रश्न मला विचारला गेला परीक्षेच्या दृष्टिकोनातून तर मी त्याचं काय उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. तर इव्होल्यूशन इज अ ग्रॅज्युअल चेंज अकरिंग इन अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम ओव्हर अ लॉंग ड्युरेशन. इव्होल्यूशन म्हणजे उत्क्रांती ही जी प्रक्रिया आहे ही एका दिवसात घडणारी प्रक्रिया नाही आहे, तरी सातत्यपूर्ण घडणारी आणि दीर्घ काळापर्यंत घडणारी आहे. अँड दॅट्स व्हाय इट इज व्हॉट वी कॉल्ड एज अ ग्रॅज्युअल चेंज अकरिंग इन अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम ओव्हर अ लॉंग ड्युरेशन. म्हणजे आज आपल्याला जो ह्युमन बिंग, मॉडर्न ह्युमन बिंग दिसतोय तो आज असा आहे, पण आपण मागे जर पाठी वळून पाहिलं तर त्याच्यात जे काही झालेले बदल आहेत ह्या सगळ्या बदलांचा अभ्यास आणि तो कशा पद्धतीने बदल होत गेलेला आहे, त्याला कोणकोणत्या गोष्टी कारणीभूत आहेत, व्हॉट आर द फिजिकल कॅरेक्टर्स असतील, एन्व्हायरमेंटल कॅरेक्टर्स असतील, जिओग्राफिकल कॅरेक्टर्स असतील, या सगळ्यांचा एकंदरीत अभ्यास या इव्होल्यूशन यामध्ये केला जातो. सो इव्होल्यूशन इज द प्रोसेस विच ट्राय टू गिव्ह द प्रूफ की हाव आवर अँसेस्टर्स आर कॉमन टू अस. म्हणजे आपले पूर्वज आणि आपण याच्यात कसा कसा बदल होत गेलेला आहे, दॅट इज इन प्लांट ॲज वेल ॲज ॲनिमल, दॅट वी आर गोइंग टू लर्न इन द इव्होल्यूशन. मग इव्होल्यूशनचा अँगलचा विचार करत असताना मला दोन गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत की ज्या अर्थाने आपल्याला प्रश्न विचारला जाणार आहे व्हॉट इज इव्होल्यूशन, सो इट्स अ ग्रॅज्युअल चेंज अँड इट अकर ओव्हर अ लॉंगर पिरियड. आता इव्होल्यूशन ज्या वेळेला होत असते किंवा इव्होल्यूशन जेव्हा आपण होते तेव्हा ते एका दिवसात, एका झटक्यात किंवा एका वर्षात होणाऱ्या घटना नसून इट्स हॅज अ सिक्वेन्स. तर नेमकं काय काय इव्होल्यूशन मध्ये होत असतं ते आपण पाहूया. नंबर 1, ॲज आय टोल्ड यू दॅट की इव्होल्यूशन म्हणजे शरीराच्या मध्ये होणारा बदल असेल, त्याच्या एक्सटर्नल कॅरेक्टर मध्ये होणारा बदल असेल, इंटरनल कॅरेक्टर मध्ये होणारा बदल असेल. सो इट टेक टाइम्स, इट हॅज टू बी सिच्युएशन, त्या प्रकारची सिच्युएशन निर्माण व्हायला लागते. सो इन दॅट सेन्स इट इज अ स्लो प्रोसेस अँड द फॉर्मेशन ऑफ न्यू स्पेसिस ड्यू टू चेंज इन द स्पेसिफिक कॅरेक्टर्स ऑफ सेव्हरल जनरेशन. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की ज्या वेळेला सभोवतालची परिस्थिती बदलत जाते आणि त्या बदलत्या परिस्थितीनुसार जो लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे, इट मे बी अ प्लांट असेल किंवा ॲनिमल असेल, यामध्ये तो सातत्यपूर्ण बदल करत राहतो आपल्या अस्तित्वासाठी, अस्तित्व टिकवण्यासाठी, फॉर द एक्झिस्टन्स. अँड दिस इज व्हॉट वी कॉल्ड ॲज अन इव्होल्यूशन. म्हणजे उदाहरण जर द्यायचं झालं की जर आपण शाळेमध्ये येताना जर लेट झालो तर आपल्याला माहिती आहे की शाळेतील शिक्षक आपल्याला शाळेच्या नियमाच्या विरुद्ध वागलेले आहेत किंवा नियमांचं पालन न केल्यामुळे आपल्याला शिक्षा होणार आहे. आणि मग ती शिक्षा होऊ नये म्हणून आपण त्यांना कारण सांगत असतो की सर मला उशिरा होण्याचं कारण बस लेट झालेली आहे किंवा अशी काहीतरी आपण कारण सांगतो आणि त्याच्यापासून बचाव करण्याचा प्रयत्न करत असतो की मला ओरडा खायला लागू नये. सो इट इज अ वन टाइप ऑफ ॲडॅप्टेशन टू दॅट पर्टिक्युलर सिच्युएशन. मग अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये, वनस्पतीमध्ये, मग ते फूडसाठी असेल, त्यांच्या एक्झिस्टन्ससाठी असेल, हे जे काही बदल होतात
त्याला आपण एकंदरीत इव्होल्यूशन असं म्हणू शकतो. आणि इव्होल्यूशन इज अ रिस्पॉन्स टू द नॅचरल सिलेक्शन. ही नैसर्गिक क्रियेला दिलेला हा प्रतिसाद आहे. फॉर एक्झाम्पल दॅट व्हॉट वी लर्न इन 9th स्टँडर्ड, फोटोट्रॉपिझम असेल, केमोट्रॉपिझम असेल, की वनस्पतीची वाढ ही सूर्यप्रकाशाच्या दिशेनेच होणार आहे. इट्स अ नॅचरल रिस्पॉन्स आहे. So these all characteristic will come in the evolution. So what we can say about evolution, the evolution ही सातत्यपूर्ण चालणारी स्लो प्रोसेस आहे आणि ती लिव्हिंग ऑर्गॅनिमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. आपण वाक्य सांगत असतानाच सांगतो की नेक्स्ट जनरेशन किंवा आताचं जनरेशन मागच्या जनरेशनपेक्षा ॲडव्हान्स आहे. हे सांगण्यामागचं कारणच आहे की न्यू स्पेसिस जेव्हा जनरेट होतो किंवा निर्माण होतो त्याच्यामध्ये अकॉर्डिंग टू द फ्युचर म्हणा किंवा पास्ट परफॉर्मन्स वरचे जे काही ऑब्स्टॅकल्स असतात त्याला ओव्हरकम करण्यासाठी ज्या ज्या काही चेंजेस केलेल्या जातील दॅट इज ट्रान्सफर टू द नेक्स्ट जनरेशन अँड देअरफॉर इट इज अ रिस्पॉन्स टू द नॅचरल सिलेक्शन. अँड these all three process together, this process 1, process 2 and process 3, entire all these process together is called as an evolution. So evolution is not a one part, it is a sequential part, it is a several processes are going to be take place. म्हणजे आज आपण जे आहोत तर आपले पूर्वज कसे आहेत याचं लिंकिंग करण्याचं जे काही इन्फॉर्मेशन कलेक्शन असेल त्याचे एव्हिडन्सेस कलेक्शन करायचं असेल त्याला आपण काय म्हणणार आहोत, इव्होल्यूशन. आता हिस्ट्री ऑफ इव्होल्यूशन म्हणजे जर आपण इव्होल्यूशनच्या बद्दल जर पाहायला गेलो की आज आपल्याला जे वेल डेव्हलप्ड ऑर्गॅनिझम भेटत आहेत त्याच्या अगोदर तेवढे ते वेल डेव्हलप नव्हते. सो दिस हिस्ट्री इफ यू सी दॅट अबाउट 3 बिलियन इयर्स ॲगो देर इज नो लाईफ ऑन द अर्थ. म्हणजे 3.5 दशलक्ष वर्षापूर्वी पृथ्वीवर कुठेही लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं अस्तित्व नव्हतं. पण इन नाव 2023 व्हॉट वी ऑब्झर्व देर आर सेव्हरल स्पेसिस आर देअर, सेव्हरल ॲनिमल्स आर देअर. याच्या अगोदर काही येऊन गेलेत, लुप्त होऊन गेले. सो व्हरायटी ऑफ ॲनिमल्स, व्हरायटी ऑफ प्लांट वी कॅन सी. म्हणजे 3.5 बिलियन इयर पूर्वी जर काही नव्हतं मग आज हे कसं निर्माण झालेलं आहे, हे निर्माण होण्यामागचं कारण काय असलं पाहिजे किंवा ते विलुप्त होण्यामागचं काय कारण असलं पाहिजे, या सगळ्यांचा अभ्यास आपण हिस्ट्री ऑफ इव्होल्यूशन मध्ये करणार आहोत. आणि हिस्ट्री ऑफ इव्होल्यूशन सांगत असताना वेनेवर वी लर्न सायन्सेस, आपण नॅचरल सायन्सेसचा जेव्हा अभ्यास करतो, नैसर्गिक विज्ञानाचा जेव्हा अभ्यास करतो तर त्याला पुरावे द्यावे लागतात, कारण की सगळ्या गोष्टी अंदाजावर व्यक्त करता येत नाहीत. अँड दिस हिस्ट्री ऑफ इव्होल्यूशन इज नॉट 1 year 2 year, इट इज 3. पण आपल्याला साधारणतः आपल्याला एखादं डॉक्युमेंट गोळा करायचं असेल तर ते डॉक्युमेंट गोळा करता करता आपल्याला किती त्रास होतो विचार करा की 3.5 बिलियन इयर्सच्या सगळ्या डेटा गोळा करायचे आहेत आणि त्याला इंटरकनेक्टिव्हिटी दाखवायची आहे, तर विथ व्हॅलिडिटी दाखवायची आहे त्याची. अँड दिस इज व्हॉट वी कॉल हिस्ट्री ऑफ इव्होल्यूशन. तर ते आता आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत की प्रत्येक लोकांनी कशा पद्धतीने तो सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो what happened before 3.5 billion years ago? So 3.5 billion years ago फक्त ओनली एलिमेंट्स म्हणजे जे आता आपण पिरियडिक टेबल मधले जे एलिमेंट्स म्हणतो म्हणजे हायड्रोजन असेल, ऑक्सिजन असेल, कार्बन असेल, these only elements organic and inorganic compounds are formed. म्हणजे 3.5 बिलियन इयर वर्षापूर्वी फक्त मूलभूत घटक होते, ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक कंपाऊंड सुरुवातीला तयार झाले होते. मग आता हे सिंपल फॉर्म मधून, सो इनिशियली देर इज ओनली सिंपल मटेरियल इज देयर अँड नाव आफ्टर दॅट द कॉम्प्लेक्स मटेरियल इज फॉर्म. म्हणजे सिंपल वरनं कॉम्प्लेक्स मटेरियल बनलं ज्याच्यामध्ये आपण प्रोटीनचा उल्लेख करू शकतो, न्यूक्लियोटिक ऍसिड म्हणजे त्याला डीएनए आपण म्हणू शकतो. सो फ्रॉम इनिशियल लेवल देर आर material present which is the simple form, then it become a complex such like a protein and nucleic acid, आणि त्या प्रोटीन आणि न्यूक्लिक ऍसिड पासून then the unicellular animal like amoeba and paramecium is developed. मग त्यानंतर अमिबा आणि पॅरामेशियम सारखे एकपेशीय प्राणी असतील, सूक्ष्म जीवांची काय झाली निर्मिती झाली, ही एका दिवसात झालेली नाहीये, याला सुद्धा टप्प्याटप्प्याने या गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. and after the unicellular
multicellular animal like fish, giant animals are developed. So या एंटायर हिस्ट्रीचा आपल्याला या चॅप्टर मध्ये अभ्यास करायचा आहे आणि त्या गोष्टींचे आपल्याला पुरावे अभ्यासायचे. दॅट इज व्हॉट वी कॉल एव्हिडन्सेस. मग आता इव्होल्युशन जर हा एवढा मोठा व्याप्तीचा जर भाग असेल तर आपल्याला थिअरी ऑफ इव्होल्युशन पाहणं गरजेचं आहे. इव्होल्युशन का शिकणं गरजेचं आहे, इव्होल्युशन का माहिती असणं गरजेचं आहे. तर या सगळ्या गोष्टींमधून एकच गोष्ट कॉमन येते, ती म्हणजे कोणती? द बेसिक थिंग इज दॅट ऑल सायंटिफिक थिअरी विल प्रूव्ह अँड ट्राय टू शो दॅट द हाव टुडेज ॲनिमल अँड प्लांट आर डेव्हलप फ्रॉम द प्रिव्हियस ॲनिमल अँड प्लांट. म्हणजे सिद्धांत जर सांगायचा झाला तर काहीतरी अस्तित्वात निसर्गात होतं, त्या काहीतरी अस्तित्वात असलेल्या निसर्गातील गोष्टीपासून बहुतेक काहीतरी गोष्टी तयार झाल्या. म्हणजे आपण त्याला असं म्हणू शकतो, फ्रॉम समथिंग एनिथिंग कॅन बी पॉसिबल, बट फ्रॉम नथिंग नथिंग कॅन बी पॉसिबल. सो काहीतरी समथिंग असतं म्हणून एनिथिंग पॉसिबल होतं. त्या पद्धतीने हे जे युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम असतील किंवा जेनेटिक मटेरियल असेल, हे सगळ्या सुरुवातीला अस्तित्वात होत्या आणि त्यापासून हे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आणि प्रजाती निर्माण झालेले आहेत. तर थिअरी ऑफ इव्होल्युशनचा सेंट्रल आयडिया किंवा मेन थीम काय आहे की हाव द टुडेज ॲनिमल अँड प्लांट व्हॉट वी सी अराउंड अस दे आर एक्झिस्ट फ्रॉम the previous plant and animal, and that previous is again from previous animal, like that way. And if you interconnected, we come to the one common origin, आणि यावरून आपण एक कॉमन ओरिजिन कडे येऊ शकतो. आणि या सगळ्यालाच आपण काय म्हणणार आहोत, which we called as evidences of evolution. So in the theory of evolution what we have to learn, this is going to be see in the next part. आता आपल्याला इव्होल्युशन हा जर 3.5 बिलियन इयर्सचा जर हिस्ट्री असेल तर या 3.5 बिलियन इयर्स मध्ये प्रत्येकाचा असणारा अप्रोच, कारण की प्रत्येक जण एखादी घटना सांगत असताना त्या ज्या पद्धतीने त्याच्या घटना सांगण्याचा दृष्टिकोन बदलत राहतो, पण सेंट्रल आयडिया तीच असते. त्याप्रमाणे एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन मध्ये आपल्याला काय अभ्यासायचं आहे की प्रत्येक एव्हिडन्सेसने असा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की we have or they all have common ancestor, पण त्यांचा जो अप्रोच आहे तो प्रत्येकाचा अप्रोच वेगवेगळा होता. तर याच्यावर आपल्याला परीक्षेला बऱ्याच वेळेला प्रश्न विचारला जातो. इन दिस चॅप्टर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, कॉल एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन. सो लेट अस सी अबाउट व्हाट type of different types of evidences of evolution we are going to learn in the chapter number 1, heredity and evolution, in the episode number 2 of evolution. तर आता पहिला जो एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशनचं नाव आहे, ज्याचं नाव आहे मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्सेस. सो व्हॉट इज द मीनिंग बाय मॉर्फोलॉजिकल? सो whenever the word come logy, so logy is derived from the word called logos, and logos it means study. So morphology means external structure, म्हणजे वनस्पती किंवा प्राणी, दॅट इज व्हॉट वी से ॲनिमल अँड द प्लांट, एक्सटर्नल स्ट्रक्चर वरून मी काही गोष्टी सांगू शकतो किंवा एक्सटर्नल ऑब्झर्वेशन करून आय हॅव टू कम टू वन सम कन्क्लुजन, म्हणजे बाह्य गोष्टीचा अभ्यास करून मी एखाद्या कन्क्लुजन कडे येणार आहे. तर त्या टाइप ऑफ इव्होल्युशनला किंवा त्या एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशनला मी म्हणणार आहे मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्स. सो ॲज अ स्टुडंट ऑफ सायन्स वी शुड नो दॅट दिस meaning of technical word called morphology. So morphology means external structure. External structure, so when we see the morphology of animal, morphology of plant, like that way the morphology of animal means external structure of animal, and morphology of plant means external structure of the plant. Then the second evidence is what we are going to learn now. It is what we called as anatomical evidences. Now the branch of anatomy is, anatomy means what? The anatomy चा meaning होतो it is again a branch of science which deals with the study of bones. म्हणजे सजीवाचा मृत्यू झाल्याच्या नंतर, कारण की आज 3.5 बिलियन इयर्स मध्ये लिव्हिंग ऑर्गॅनिझम अस्तित्वात असणार नाहीये, पण त्याचे स्केलेटन अस्तित्वात आहे. सजीवाचा जेव्हा डेथ होतो तेव्हा त्याचे बोन्स तसेच राहतात. सो फ्रॉम द बोन्स वी कॅन कम टू सम कन्क्लुजन.
सो बोन्स वरून काय आपण कन्क्लुजन सांगू शकतो, दॅट इज कॉल्ड अनाटॉमिकल एव्हिडन्सेस. सो दॅट इज कॉल्ड फ्रॉम द स्टडी ऑफ बोन वी हॅव टू कम टू कन्क्लुजन. म्हणजे बोनच्या अभ्यासावरून मी एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन बद्दल जेव्हा काय सांगत असेल तर त्याला म्हणणार मी अनाटॉमिकल एव्हिडन्सेस. थर्ड जो पार्ट आहे दॅट इज कॉल्ड वेस्टिजियल ऑर्गॅन. So vestigial organ means non-functioning organ present in the body, or we can say that is a waste organ present in the body. म्हणजे वेस्ट असं म्हणता येणार नाही. जसं आपण घरामध्ये काही गोष्टी अशा असतात की परंपरेने आलेल्या असतात, त्या वापरत नाहीत पण आपण ती आठवण म्हणून ठेवतो. त्याचं आत्ता काही काम नाही पण पूर्वी मात्र त्याचं काम होत होतं. सो वेस्टिजियल ऑर्गॅन म्हणजे अशा प्रकारचे ऑर्गॅन आहेत की इन सम ॲनिमल means in animal A and in animal B both having the organ, दोन्ही ॲनिमल मध्ये ते ऑर्गॅन आहेत, परंतु काही ॲनिमल अजून त्याचा यूज करतायत पण काही ॲनिमल त्याचा यूज करत नाहीये. सो इन दॅट सेन्स व्हॉट वी कॉल्ड ॲज वेस्टिजियल ऑर्गॅन functioning in one animal or a plant today itself, but in the another plant or an animal it is not working, then we can say it's a vestigial organ. Next is paleontological evidences is there. So paleontology means study of fossil under the soil. तर आपण बघतो की बरेचसे प्राणी वनस्पती जमिनीमध्ये गाडले जातात, त्याचा आर्किओलॉजिकल सर्वे होतो आणि आर्किओलॉजिकल सर्वे मधून आपल्याला काही कन्क्लुजन सांगता येतात आणि त्यावरून जे स्केलेटन्स आपल्याला भेटतात तर स्केलेटन वरून आपण डायनासोरच्या बाबतीमध्ये सांगू शकतो डायनासोर किती वर्षापूर्वी होते आपण, आणि देन वी कनेक्टेड टू अनदर टाइप ऑफ फायलम सब फायलम, यावर त्याची कनेक्टिव्हिटी करू शकतो आणि म्हणून त्याला आपण म्हटलेलं आहे पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्सेस. फिफ्थ एव्हिडन्सेस आहे दॅट इज कॉल्ड कनेक्टिंग लिंक. सो कोणताही प्राणी जेव्हा नव्याने तयार होतो तर तो आधी असलेल्या एक्झिस्टिंग ॲनिमल पासून तयार झालेला असतो आणि मग तो पहिला प्राणी ज्या प्रदेशात राहत होता, ज्या फायलमला कनेक्ट होता, आता तो दुसऱ्या फायलमला कनेक्ट झालेला आहे. सो द कनेक्शन बिटवीन टू फायलम और अ कनेक्शन बिटवीन टू कॅरेक्टरिस्टिक, म्हणजे तो पहिला वॉटर ॲक्वॅटिक होता, नंतर तो लँडवर आला, दॅन वी कॉन से इट्स ॲम्फिबियन. सो देअर व्हॉट वी कॉल्ड ॲज अ कनेक्टिंग लिंक. अशा प्रकारचे दोन वेगवेगळ्या फायलमला कनेक्ट करणारा असेल तर त्याला आपण कनेक्टिंग लिंक असे म्हणणार आहे. आणि त्याच्यानंतर सिक्स्थ नंबरचा एव्हिडन्स आहे दॅट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट एव्हिडन्स, एम्ब्रियोलॉजिकल एव्हिडन्स. सो एम्ब्रियो मीन्स when a living organism is in the growth, त्याचा जन्म होण्याच्या वेळेला पूर्ण जन्म झालेला नाहीये पण जन्माची अवस्था, जन्माची पूर्ण ग्रोथ होताना त्याच्या बॉडी स्ट्रक्चर मध्ये जे काही चेंजेस आहेत किंवा त्याचं कशा पद्धतीने त्याची ग्रोथ होते बिफोर द बर्थ, इट इज इन द एग और द युटरस, then this is called as an embryo. तो एम्ब्रियोच्या ग्रोथवरनं पण आपल्याला काही कन्क्लुजन सांगता येतात. काही शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की एम्ब्रियो सगळ्यांचा सारखा आहे and that's why we can say there is a connecting link or there is what we can say evidences of evolution. So असे टोटल आपण ह्या चॅप्टर मध्ये 6 एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन पाहणार आहोत आणि या 6 एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशनचा स्टडी करत असताना कोणकोणत्या अँगलचा विचार केला पाहिजे. नंबर 1, तर जसे आपण सांगितले की टाइप्स, टोटल हाऊ मेनी टाइप्स आर देअर. सेकंडली ईच डेफिनेशन, प्रत्येकाचं डेफिनेशन आपल्याला आलं पाहिजे. त्याच्यानंतर त्या पर्टिक्युलरची कॅरेक्टरिस्टिक आपल्याला आली पाहिजे आणि फोर्थ त्याच्या कन्क्लुजन बद्दल सांगता आलं पाहिजे. सो व्हॉट आर द टाइप्स ऑफ एव्हिडन्स ऑफ इव्होल्युशन, डेफिनेशन ऑफ दॅट, what are the characteristic of that particular evidence of evolution, and lastly the conclusion of that evidence of evolution. Now let us study, we are going to learn about all these types detail in one by one. So आता पहिला evidences आपण पाहणार आहोत ज्याचं नाव आहे morphological evidences. आता morphological evidences of evolution चं म्हणणं काय आहे. You can see आपल्याला हे 3 प्राणी दिसतात बघा, animal number 1, animal number 2 and animal number 3. Observe these animal. या सगळ्या animal ला तुम्ही पहा. Now here the evidences is what? Morphological. So morphological मी तुम्हाला आताच सांगितलंय की morphological म्हणजे external. मग आता external म्हणजे मला काय, जे माझ्या डोळ्याने दिसणार आहे, शरीराच्या बाह्य भागातल्या गोष्टी. So I can see, या प्रत्येकाचा कान बघा, you can see ear,
याचा कान पहा, यू कॅन सी द इयर ऑफ दिस आणि याचे कान. सो दोघांना दोन दोन कान आहेत. पण लुक ॲट द लोकेशन ऑफ दॅट इयर. त्याच्यानंतर त्याच्या डोळ्यांकडे पहा, यू कॅन सी द आईज. याचे आईज कसे आहेत पहा, याच्या आईजचं लोकेशन बघा, याच्या आईजचं लोकेशन बघा. दोघांना दोन डोळे आहेत पण लोकेशन मध्ये स्लाइट व्हेरिएशन आहे. लुक ॲट द नोज पॅटर्न. दोघांच्या या तिन्ही ॲनिमलच्या नोज पॅटर्न मध्ये बघा. आणि आता त्यांच्या फूड हॅबिट कडे बघा. त्याच्यानंतर त्यांचं जॉग्राफिकल कंडिशन बघा, त्यांचे हॅबिटॅट बघा, ते कुठे राहतात, म्हणजे विच टाइप ऑफ फूड they are consuming and what are the similarity in between them. सो आता या एकेकाच्या आपण स्टडी डिटेल मध्ये करूया. सो जसं मी तुम्हाला सांगितले की लुक ॲट दिस थ्री ॲनिमल्स, लुक ॲट देअर आईज, लुक ॲट देअर इयर्स, लुक ॲट देअर स्किन. आता तिन्ही ॲनिमलला जरी दोन दोन डोळे असले, दोन दोन कान असले, एक एक नाक असलं, तरी स्किन मध्ये मात्र सगळ्यांना स्किन आहे पण प्रत्येकाच्या स्किन मध्ये काय आहे, फरक आहे. इवन देर इज अ स्लाइट व्हेरिएशन इन द बॉडी पार्ट्स. आता हे झाले तीन ॲनिमलच्या बाबतीमध्ये. त्याच्याच बाजूला तुम्हाला तीन प्लांट दिलेत बघा. सो दिस प्लांटला, कोणत्याही प्लांटला नॉर्मली आपण काय बघतो की देअर इज रूट पार्ट इज देअर, देन वी हॅव अ स्टेम पार्ट इज देअर, देन वी हॅव अ लीव्स पार्ट इज ऑल्सो देअर अँड फ्रूट पार्ट इज ऑल्सो देअर. सो दीज आर द सम दी पार्ट्स ऑफ द प्लांट. आता हे तिन्ही प्लांट, तर पहिला मँगो आहे, हे जे सगळे प्लांट आपल्याला दिलेले आहेत त्यांचे लीव्स जर बघितले तर इथे पण लीव्स आहे, इथे पण लीव्स आहे, इथे पण लीव्स आहे, पण त्याच्या स्ट्रक्चर मध्ये डिफरंट आहे. इवन द फ्रूट तिघांना आहे, दीज ऑल आर द फूड बिअरिंग प्लांट, बट द शेप ऑफ द फ्रूट इज टोटली डिफरंट, द टेस्ट ऑफ द फ्रूट इज टोटली डिफरंट. सो मॉर्फॉलॉजिकली आपण जर बघायला की तिघांना फळ आहे, तिघांना पान आहे. सो लुक ॲट द लीव्स, फ्रूट अँड स्टेम. What we observe, though these animal or though these plant are different but have some common type of leaves are present, ear are present, eyes are present, and this conclusion what we called as the morphological evidence. And this morphological evidence says that all animals and all plants have a common ancestor. सो मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सचं म्हणणं असं आहे, हे प्राणी जरी वेगवेगळे असले, हे ॲनिमल जरी वेगवेगळे असले, तरी त्यांच्यामध्ये साधर्म्य सापडते, त्यांच्यामध्ये कॉमन घटक सापडतात आणि ते दिसायला एकसारखे आहेत. अँड दॅट एव्हिडन्स, आणि म्हणजेच याचा अर्थ आपण असं सांगू शकतो, या सगळ्यांचे पूर्वज काय असले पाहिजे, कॉमन असले पाहिजे. अँड व्हाय वी कॅन दे हॅव अ कॉमन अँसेस्टर्स. याचे अँसेस्टर कसे आहेत, कॉमन आहेत. हा कोणता एव्हिडन्स सांगतो, मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्स. आता या मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सला किती वेटेज द्यायचं, किती आपण त्याच्यामध्ये तथ्य मानायचं की स्किन सगळ्यांची सारखी आहे, डोळे सगळ्यांचे सारखे आहेत आणि म्हणून त्यांचे पूर्वज सारखे आहेत, यावर आपण 100% बिलीव्ह करणं किंवा 100% विश्वास ठेवणं थोडंसं कठीण आहे. पण कुठेतरी काहीतरी साम्य आहे आणि हा त्यांचा अप्रोच आहे की हे सगळे प्राणी वेगवेगळे आहेत, दिसायला वेगवेगळे आहेत, त्यांचे हॅबिटॅट वेगवेगळं आहे, परंतु त्यांच्या स्ट्रक्चर मध्ये काहीतरी साम्य आहे. अँड दॅट इज कॉल्ड मॉर्फॉलॉजी. अँड देअरफॉर मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सेस ट्राय टू शो दॅट दे हॅव अ कॉमन अँसेस्टर. आता दुसरा जो एव्हिडन्स आहे, ज्या एव्हिडन्सचं नाव आहे अॅनाटॉमिकल एव्हिडन्सेस. सो आता ह्या अॅनाटॉमिकल एव्हिडन्सेस मध्ये आपण जर बघितलं त्या टेक्स्टबुकच्या डायग्राम मध्ये there is a picture of the first called a human hand, the cat's foreleg, the patagum of bat and flipper of the whale. हे चार वेगवेगळे प्रांत. ह्युमन कॅन walk on the land or on the soil, cat's foreleg, then the patagum of bat, म्हणजे हा वटवाघूळ आहे, वटवाघूळ झाडाला लटकलेला असतो, तो हवेत उडू शकतो. आणि फ्लिपर ऑफ द वेल, की जो आपल्याला वेल माशाचा पर जो आहे तो वेल मासा पाण्यामध्ये राहत असतो. सो हा जो मासा आहे हा ॲक्वॅटिक ह्याचा हॅबिट आहे, याचं हॅबिट एरियल आहे किंवा ट्रीवर आहे. आणि हा जशा पद्धतीने टू कॅच द प्रे सारखा प्रकार असेल किंवा ह्युमन हँड असेल, हे सगळे प्राणी टोटली वेगवेगळे आहेत. पण त्यांच्या इंटरनल स्ट्रक्चर कडे बघितलं, these
ऑल आर लोकोमोटरी ऑर्गॅन, कारण की हे सगळे त्यांचे अवयव हालचाल करणाऱ्याचे अवयव आहेत. म्हणजे जर वेल ऑफ द फ्लिपर नसेल तर तो मासा हालचाल करू शकत नाही. द पॅटिगम ऑफ द बॅट, हे सगळे हालचाल करणारे ऑर्गॅन आहे. त्याला सायन्सच्या भाषेत काय म्हणतो आपण? लोकोमोटरी ऑर्गॅन. मग यांच्या लोकोमोटरी ऑर्गॅन जर आपण बघितल्या इंटरनल स्ट्रक्चर मध्ये, वी कॅन सी सम सिमिलॅरिटी इन दॅट. अँड देअरफॉर जसा मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्स आपल्याला इंटरनल स्ट्रक्चर मध्ये एक्सटर्नल स्ट्रक्चर मध्ये काय साधर्म्य आहे ते सांगतो. त्यांचं म्हणणं आहे की हे प्राणी वेगवेगळ्या प्रदेशात राहतात, वेगवेगळ्या हॅबिटाईट मध्ये राहतात. त्यांचे इंटरनल स्ट्रक्चर जर बघितलं तर आपल्याला काय दिसते? कॉमन दिसते. आणि त्यांचं फंक्शन हे सगळं सारखं आहे. सो ॲनिमल्स आर डिफरंट, द बोन स्ट्रक्चर सेड टू बी सिमिलर. इट मीन्स त्यांच्या बोन मध्ये सिमिलॅरिटी आहे, म्हणजे यांच्यामध्ये काहीतरी कॉमन ओरिजिन असणं गरजेचं आहे किंवा असलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. अँड दे से इट हॅज अ कॉमन अँसेक्टर. म्हणजे इवन मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्स वाल्यांना सांगायचं आहे की ते कॉमन अँसेक्टर आहेत, पण एक्सटर्नल स्ट्रक्चरचा स्टडी करून. अॅनाटॉमिकल एव्हिडन्स वाले काय सांगतात की बोनच्या स्ट्रक्चरचा स्टडी करून दे वॉन्ट टू से दे हॅव अ कॉमन अँसेक्टर. अँड देअरफॉर they conclude that the conclusion is that they have a common ancestors. So anatomical evidence इथे आपण बघितला. आता हे दोन एव्हिडन्सेस बघितल्याच्या नंतर आपल्या तिसऱ्या एव्हिडन्स कडे जाण्याच्या पूर्वी आपल्याला आता स्टडी करायचं आहे की व्हॉट कॅन यू टेल. तर आता कॅन यू टेल मध्ये आपण काय पाहणार आहोत की विच आर द डिफरंट ऑर्गॅन इन द बॉडी ऑफ ऑर्गॅनिझम. इज द ईच ऑर्गॅन युजफुल टू द ऑर्गॅनिझम. म्हणजे आपल्या शरीरामध्ये कोणकोणत्या प्रकारचे डिफरंट ऑर्गॅन्स असतात. तर आता या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं झालं की डिफरंट ऑर्गॅन्स इन द ऑर्गॅनिझम, तर आपण लोकोमोटरी ऑर्गॅन्स आपल्याकडे, न्यूरोलॉजिकल आहे, डायजेस्टिव्ह आहे, सर्क्युलेटरी आहे, हे सगळे ऑर्गॅन सिस्टम्स आहेत आपल्याकडे. लोकोमोटरी म्हणजे काय? तर हालचाल करणारे, म्हणजे हात आहे, पाय आहे. न्यूरोलॉजिकल आहे, ज्यामध्ये आपण थिंकिंग करतो, त्यामध्ये ब्रेन येणार, स्पायनल कॉर्ड येणार. त्याच्यानंतर डायजेस्टिव्ह सिस्टम आहे आपल्याकडे, मग त्यामध्ये स्टमक येणार, इंटेस्टाईन येणार. त्याच्यानंतर लिव्हर येणार, पॅनक्रियाज येणार, स्मॉल इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईन, सर्क्युलेटरी सिस्टम मध्ये हार्ट येईल. तर हे सगळ्या ज्या ऑर्गॅन्स आहेत हे सगळे आपल्या बॉडीमध्ये असलेले वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गॅन इन डिफरंट सिस्टम मध्ये आपण इथे सांगितले. आता आपल्याला विचारलं की एवढे जर सगळे आपल्याला ऑर्गॅन आहेत, लोकोमोटरी असतील, न्यूरोलॉजिकल असतील, डायजेस्टिव्ह असतील, सर्क्युलेटरी असतील, एक्सक्रिटरी असतील, ते सगळेच ऑर्गॅन आपल्याला युजफुल आहेत का, किंवा सगळ्याच ऑर्गॅनचा आपण वापर करतो का? तर ज्या पद्धतीने आपल्याला इथे सांगता येईल की समजा मी मोबाईल यूज करतो, तो माझ्या मोबाईलमध्ये एवढे फंक्शन आहेत, ते सगळे फंक्शन मी वापरतो का? दॅट इज द क्वेश्चन. आणि त्याचा मला यूज आहे का? That the same question is asked here related to your body. जर तुमच्या बॉडीमध्ये एवढे ऑर्गॅन्स आहेत तर त्या सगळ्या ऑर्गॅनचा तुम्हाला उपयोग होतो का? सो इज ईच ऑर्गॅन युजफुल टू द ऑर्गॅनिझम. तर आता काय म्हटलंय आपण? अकॉर्डिंग टू द कंडिशन अँड हॅबिट इट ऑलवेज युजफुल अँड सम डेव्हलप ड्यू टू चेंज इन द एन्व्हायरमेंट. मीन्स काही आपण ऑर्गॅन हे कंटिन्यू यूज करत नाही, जेव्हा गरज लागेल तेव्हा यूज करतो, आणि परिस्थिती बदलल्यानुसार त्या आपल्याला यूज करावे लागतात. कधी कधी आहे त्या ऑर्गॅन मध्ये थोडंफार मॉडिफिकेशन करावं लागतं किंवा चेंजेस करावे लागतात. अँड इन दॅट सेन्स दीज ऑर्गॅन्स आर युजफुल. मग आता हे जर आपल्याला कळालं तर याला अनुसरून आपल्याला बघायचे तिसरा एव्हिडन्स, ज्या एव्हिडन्सचं नाव आहे वेस्टिजियल ऑर्गॅन. तर आपल्याला इथे एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू क्वेश्चन एक्झामला येऊ शकतो की व्हॉट आर द वेस्टिजियल ऑर्गॅन्स, लिस्ट दॅट वेस्टिजियल ऑर्गॅन्स. तर आपल्या टेक्स्टबुक मध्ये आपल्याला कोणकोणते वेस्टिजियल ऑर्गॅन्स सांगितलेत? तर आता हा जो पहिला ऑर्गॅन आहे ज्याचं नाव आहे अपेंडिक्स. वी कॅन सी द लार्ज इंटेस्टाईन अँड द एंड पार्ट ऑफ द लार्ज इंटेस्टाईन, व्हॉट वी कॉल्ड एज द अपेंडिक्स. सो आता वेस्टिजियल ऑर्गॅन, अपेंडिक्स वेस्टिजियल ऑर्गॅन काय आहे? वेस्टिजियल ऑर्गॅन म्हणजे काय? तर अपेंडिक्स हा लार्ज इंटेस्टाईनचा शेवटचा पार्ट आहे. आपण जर पाहिलं की इन केस ऑफ हर्बीओरस ॲनिमल अँड कार्निओरस ॲनिमल. हर्बीओरस ॲनिमल म्हणजे गाय असेल, म्हैस असेल, किंवा जे गवत खाणारे प्राणी आहेत, त्यांचे इंटेस्टाईन खूप लांब असते. आणि आपण ॲज अ ह्युमन बिईंग ज्या वेळेला आगीचा शोध लागला, अग्नीचा शोध लागला, शिजवलेलं अन्न खायला लागला, तेव्हा ह्युमन बिईंगला
इंटेस्टाईन लॉंग असण्याची गरज पडली नाही, कारण की आपलं फूड आपण कुक करून खाल्ल्यामुळे ते ऑलरेडी डिकम्पोज झालेलं असतं आणि त्यामुळे डायजेशन प्रोसेसला खूप त्रास पडत नाही. सो आर डायजेस्टिव्ह सिस्टम इन्स्टेड ऑफ लॉंग इट बिकम सम शॉर्ट, त्यातल्या शॉर्ट पार्ट मध्येच ती आपल्याला पूर्ण करता येते, डायजेशन कम्प्लीट कर, तो एंड पर्यंत जाण्याची गरज नाही. त्यामुळे ती तिथपर्यंत तो जो एंड पार्ट आहे तो आपल्याला वापरायची गरज पडली नाही. अँड this is now not functioning in human body. In that sense it is the appendix is a vestigial organ. पण जे शाकाहारी प्राणी आहेत ते मात्र गवत खातात. That in that grass it contains cellulose, and to digest the cellulose their intestine is large, and still they are consuming the raw food like a grass, and to digest it their length of intestine is larger. ते आजही गवत खात आहेत आणि नंतरही गवत खाणार आहेत, नंतर तर नाही सांगू शकत, पण आता तरी गवतच खात आहेत. तर ह्याचं डायजेशन करण्यासाठी त्यांची लेंथ ऑफ इंटेस्टाईन मोठी असली पाहिजे. पूर्वी त्यांची मोठी होती, ते आजही युटिलाइज करतायत, म्हणून त्या एंड पोर्शनचा त्यांना यूज होतो आहे. आणि आपल्याला त्या एंड पोर्शनचा म्हणजे ह्या एंड पोर्शनचा यूज होत नाहीये. सो इन दॅट सेन्स अपेंडिक्स इज अ वेस्टिजियल ऑर्गन. म्हणजे ए नावाचा ॲनिमल आणि बी नावाच्या ॲनिमल मध्ये दोघांमध्ये तो ऑर्गॅन इज प्रेझेंट. ऑर्गॅन दोघांच्या मध्ये काय पाहिजे? प्रेझेंट पाहिजे. इन वन ॲनिमल इट इज फंक्शनिंग अँड वन ॲनिमल इट इज नॉट फंक्शनिंग, दॅन इट इज कॉल्ड ॲज अ वेस्टिजियल ऑर्गॅन. म्हणजे ह्युमन बिंगच्या संदर्भामध्ये तो अपेंडिक्स वर्क होत नाही किंवा वर्क होत म्हणजे कार्य करण्याची गरजच पडत नाही त्याला, कारण की आपण सगळे शिजवलेले अन्न खातो म्हणून. अँड देअरफॉर इट इज द वेस्टिजियल ऑर्गॅन. त्याच्यानंतर दुसरा वेस्टिजियल ऑर्गॅन आहे इयर मसल. आता इयर मसल म्हणजे कानामध्ये असलेले मसल्स आहेत. तुम्ही डॉग घ्या किंवा इतर जंगलात राहणारे प्राणी घ्या, सो दे कॅन मूव्ह देअर इयर, ते त्यांचे कान हलवू शकतात त्यांच्या दिशेला. पण आता आपण अशा स्थितीत आलेलो आहोत की वी हॅव लॉट ऑफ सेफ्टी मेजर्स आर देअर. आपल्याकडे खूप सेफ्टी मेजर्स, त्यामुळे त्यांच्यासारखे कान आपल्याला अलर्ट करायला लागत नाही. बिकॉज वी आर इंटेलिजंट, वी डेव्हलप आवर ब्रेन. सो द थिंग्स आर नॉट रिक्वायर्ड टू यूज द इयर मसल्स. म्हणजे इयर मसल आपल्याला तेवढे हालचाल करण्याची गरज पडत नाहीये. आणि आता तो आपण आपला कान आपण हलवू शकत नाही, because our ear muscle are not working so properly, but in another animal it's working, then that ear muscle is a vestigial organ. Then wisdom teeth. आता हा जो विस्डम टीथ आहे म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये अक्कलदाढ असं म्हणतो, जे एंडला आहेत. सो यू कॅन सी हिअर दिस विस्डम टीथ ॲज अ लार्ज एरिया. म्हणजे याचा एरिया काय होता? मोठा एरिया होता. तर आपल्याला अन्न पदार्थ व्यवस्थित खाता यावेत, त्यातले मटेरियल आपल्याला बऱ्यापैकी क्रश करता यावेत, याकरता आपल्याला काय होते? विस्डम टीथ होते. पण आता आपण जे फूड मटेरियल खात आहोत ते ऑलरेडी शिजवलेलं आहे, त्यामुळे शेवटच्या दातापर्यंत जाण्याचा आपल्याला संबंध येतच नाहीये. आपल्या एवढ्या पोर्शन मध्येच अन्न आपल्याला क्रश करता येते आणि अन्न इझिली आपल्याला खाता येते. सो विस्डम टीथ till last दात पर्यंत आपल्याला युटिलायझेशन. सो इन वन फंक्शन, बट इन केस ऑफ अनदर ॲनिमल त्यांचा लास्ट पार्ट म्हणजे जसं गाय असेल, म्हैस असेल, ते रवंत करून पदार्थ खात असतात, तर त्यांना तो पार्ट युटिलाइज होतो, आपल्याकडे तो युटिलाइज होत नाही. सो as I say that in one animal it is functioning, in another animal it is not functioning, then we can say it is a vestigial organ. In that sense wisdom teeth is called as a vestigial organ. चौथा जो ऑर्गॅन आहे दॅट इज कॉल्ड टेलबोन. हा एंडचा मंकी लाईक ॲनिमल आहे किंवा इतर टेल लाईक ॲनिमल आहे. सो दे हॅव टू रन फॉर देअर सेफ्टी. त्यांना धावावं लागतं स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, जम्प करण्यासाठी, बॅलन्स करण्यासाठी त्यांना धावावं लागतं, आणि म्हणून ते त्यांच्या टेल बोनचा यूज करतात, म्हणजे टेलचा यूज करतात. पण ह्युमन बिंगला तशी गरज पडली नाही, बिकॉज आपण दोन पायावर उभे राहून चालतो, ते प्राणी चार पायावर चालतात, त्यामुळे टेल हा त्यांच्यासाठी महत्वाचा पार्ट होतो बॅलन्सिंगसाठी, चालण्यासाठी. तसा आपण दोन पायावर आल्यामुळे आपल्याला टेलचा उपयोग होत नाही किंवा चालण्याची गरज पडत नाही. टेल तर आपली निघून गेली, पण टेल बोन स्टील एक्झिस्टन्स आपल्या बॉडीमध्ये तसाच आहे. सो इन अनदर ॲनिमल or a plant it is functioning, but in another animal it's not functioning.
then it is called as a vestigial organ. तर असे मला 4 vestigial organची इथे नावं सांगता येतात. एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू आपल्याला क्वेश्चन काय विचारला जाईल की डिफाइन वेस्टिजियल ऑर्गॅन अँड राईट इट एक्झाम्पल, किंवा तुम्हाला डायग्राम दिली जाईल आणि विचारले जाईल आयडेंटिफाय द टाइप ऑफ डायग्राम अँड टाइप ऑफ एव्हिडन्स शोन इन द डायग्राम. तर आता हे जे प्रश्न आहेत कशा कशा पद्धतीने एक्झामला येऊ शकतात, आपण अगोदरच्या वेळेला ते सगळे सेपरेट दाखवले होते. आता आपण त्यांना एकत्रितरित्या घेऊया. नाउ वी हॅव अ इयर मसल, then wisdom teeth and the tailbone, and followed by the appendix. So what we come to the definition of vestigial organ, the degenerated and underdeveloped. Degenerated म्हणजे जो जनरेट नव्हता तो म्हणजे डी झाला म्हणजे निघून गेला, और अंडरडेव्हलप म्हणजे डेव्हलप पूर्ण झाल्याने किंवा डेव्हलपिंग स्टेज मध्ये आहे. Useless organ of organism are called vestigial organ. This is the one of the definition. Another way we can say, in some animal that organ is still functioning, while in another organism same organ is not functioning, then we can say that organ of that animal is a vestigial organ. तर त्या ऑर्गनला आपण vestigial organ बनणार आहोत. फोर्थ आहे पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्सेस. आता पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्सेस कडे आपण आलो तर ज्याला आपण फॉसिल्स असं म्हणतो की large number of animal organism get buried due to the disaster like flood, earthquake, volcano. ज्यावेळेला डिझास्टर्स होतात तेव्हा हे प्राणी असे जमिनीमध्ये गाडले जातात. सो देअर इम्प्रेशन्स और देअर स्केलेटन इज buried under the soil. So from that their remaining part we study, we can come to certain conclusion. आता सर्टन कन्क्लुजन मध्ये काय, जर मला स्केलेटन सापडला तर तो स्केलेटन किती जुना आहे, किती वर्षापूर्वीचा आहे, हे आपल्याला अंदाज आता बांधता येतो. दॅट इज कॉल्ड ॲज कार्बन डेटिंग. सो व्हॉट इज मीन बाय कार्बन डेटिंग? एखादा आपल्याला फॉसिल्स भेटला तर तो फॉसिल्स किती वर्षापूर्वीचा आहे, की तो 10 वर्षापूर्वीचा आहे आणि सांगताना 500 वर्षापूर्वीचा सांगितलेला आहे. जेव्हा आपण पाहतो की नॉर्मली एखादं डॉक्युमेंट आपल्याला सापडतं ऐतिहासिक, तेव्हा सांगताना सांगतात की हे 200 वर्षापूर्वीचं डॉक्युमेंट आहे, हे डॉक्युमेंट पर्टिक्युलर रिलेटेड टू पर्टिक्युलर राजाशी संदर्भातला आहे. मग हे ओळखायचं कसं की त्याच काळातलं आहे का? सो त्याच्यावर सोल्युशन आपल्याकडे काय आहे, कार्बन डेटिंग. आता इथे इन दिस सेन्स आपण एव्हिडन्स ऑफ इव्होल्यूशनचा स्टडी करत आहोत. तर एखादा स्केलेटन आपल्याला सापडल्यानंतर तो किती वर्ष जुना आहे हे कसं ठरवायचं, त्याचं डॉक्युमेंटेशन कसं करायचं, त्यासाठी आपल्याला कार्बन डेटिंग इज अ व्हेरी इम्पॉर्टंट कन्सेप्ट. तर नॉर्मली काय बघतो आपण की C14 and C12 रेशो. सो C14 मीन्स कार्बन 14, दॅट इज द आयसोटोप ऑफ अ कार्बन. की कार्बन कंजम्पशन स्टॉप आफ्टर द डेथ, म्हणजे जेव्हा एखाद्या सजीवाचा मृत्यू होतो तर त्याचं रेस्पिरेशन प्रोसेस स्टॉप होऊन जाते, कारण की श्वास थांबला म्हणजे सजीवाचा मृत्यू झाला. तर ज्या वेळेला त्याचा श्वास थांबणार आहे तर त्याच्या वेळेला कार्बन कंजम्पशन काय होणार आहे, स्टॉप होणार आहे. आणि हा कार्बन कंजम्पशन स्टॉप झाला, मग तो प्लांट असू द्या किंवा ॲनिमल असू द्या, तर त्याच्या शरीरामध्ये असलेला C14 हा जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तो कॉन्स्टंट असतो, त्याचं प्रमाण स्थिर राहतं. पण ज्या वेळेला त्याचा मृत्यू होतो त्यावेळेला C14 डीके स्टार्ट होतं, म्हणजे त्याचं रेडिओ ऍक्टिव्ह डीके व्हायला चालू होतो. आणि तो किती प्रमाणात कमी झालाय, कशाच्या तुलनेमध्ये, C12च्या. म्हणजे मी C14 रेशो बाय C12 रेशो काढला तर याचा आपल्याकडे चार्ट आहे अवेलेबल, जो आता आपल्या टेक्स्टबुक मध्ये नाही सांगितलेला आहे, आणि त्यावरून आपण त्याचं कॅल्क्युलेशन करू शकतो. आणि C12 रेशो चेंजेस कंटिन्युअसली, त्यामुळे C12 चा रेशो वेअर C12 इज नॉन ऍक्टिव्ह, म्हणजे C12 बदलणारा नाही आहे, C12 हा 14 हा बदलणारा रेशो आहे. आणि याच्या मिळालेल्या रेशोवरून आपण कॅल्क्युलेशन करून एक्झॅक्ट डेट ठरवू शकतो, एक्झॅक्ट आपण किती वर्षापूर्वीचा ह्या गोष्टी ते सांगू शकतो. आणि म्हणून पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्स इज मोस्ट ट्रस्टफुल अँड मोर सायंटिफिक एव्हिडन्स इज देअर. आता कार्बन डेटिंग फक्त फॉसिल्सलाच करणार का आपण? तर हे जे कार्बन डेटिंगचे डिव्हाइस आहे किंवा कार्बन डेटिंग कसं करायचं
याचं कॉन्ट्रीब्युशन विलियर्ड लिबे या शास्त्रज्ञाला जातं, कारण की या शास्त्रज्ञाच्या या संशोधनामुळे आपल्याला अचूकरित्या एखादा स्केलेटनच्या बाबतीमध्ये किती तो जुना आहे या सगळ्या गोष्टी आपल्याला अचूकरित्या सांगता येतं, आणि ह्याच कामाबद्दल विल्यम लिबे याला नोबेल प्राइज देण्यात आलेला आहे. सो जर मी 3.5 बिलियन इयर्सचा जर इतिहास सांगत असेल तर तो ऑथेंटिक करण्याचा एकमेव मार्ग आणि एकमेव साधन म्हणजे मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्स असेल, अनाटॉमिकल एव्हिडन्स असेल, इट्स आर द ऑब्झर्वेशन बेस्ड थिंग्स आर देअर. बट इन सायन्स ऑब्झर्वेशन बेटर दॅन दी प्रॅक्टिकल एक्सपेरिमेंटेशन पार्ट जास्त महत्वाचा राहतो. तर मोर सायंटिफिक मेथड ही आपल्याला विलियर्ड लिबेने दिलेली आहे, की जी आपल्याला कार्बन डेटिंगच्या साह्याने स्केलेटनचा आपल्याला अभ्यास करता येतो, किती वर्ष जुना आहे ते सांगता येतं. नॉट ओनली इन पॅलेंटॉलॉजी, इन अँथ्रोपोलॉजी ज्याला मानववंशशास्त्र आपण म्हणतो, तर हाऊ द ह्युमन बीइंग्स आर चेंज 5,000 वर्षामध्ये, 10,000 वर्षामध्ये मानवात कसा बदल झाला, त्याच्या स्कल मध्ये कसा फरक होत गेला, त्याच्या नॉस्ट्रिल मध्ये कसा फरक होत गेला, त्याच्या हाईट मध्ये कसा फरक होत गेला, याचा जो स्टडी आहे तो अँथ्रोपोलॉजी मध्ये केला. सो इन अँथ्रोपोलॉजी ऑल्सो दिस कार्बन डेटिंग इज इम्पॉर्टंट. इन ह्युमन फॉसिल यासाठी आपल्याला ते महत्वाचे असतात. काही आपल्याला लेख आपल्याला आढळतात, ते सगळे शिलालेख असतील, हे सगळे लेख जे आहेत हे आपल्याला तपासायचे असतील तर कार्बन डेटिंग महत्वाचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला या गोष्टी तर कळतात, आणि या सगळ्यांचा स्टडी केल्याच्या नंतर वी कॅन कम टू सम कन्क्लुजन. आणि मग आता आपण हा जो स्ट्रक्चर राईट साइडला तुम्हाला दिसतोय, सो ॲट द बॉटम वी कॅन से इनव्हर्टिब्रेट्स आर देअर, then followed by Pisces, then amphibia, then reptiles and again the mammals and eels. म्हणजे याच्यामध्ये सगळ्यात वरती जे आहेत ते सध्या इव्हॉल्व झालेले आहेत, आणि इनव्हर्टिब्रेट्स लाईक अ स्टार फिश आहे, हे जे फिश आहेत, these all aquatic animals and invertebrates हे आपले सर्वात जास्त पूर्वज आहेत. So like using this carbon dating I can make this categorization who comes first, आणि याच्यामधले reptiles, amphibia, Pisces, invertebrate, that is called Paleozoic area. The dinosaur area is called Mesozoic era, and the aves, birds or mammals called Caesauric era. असे 3 era मध्ये आपल्याला या सर्व प्राण्यांचं वर्गीकरण करता येतं, आणि at the end we can come to the conclusion these all are developed from the previous existing animal, and we can try to say that, or we can try to correlation between 3.5 billion history. तर 3.5 बिलियन ची हिस्ट्री आपण इथे अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगू शकतो. त्याच्यानंतर आहे पाचवा एव्हिडन्स ऑफ इव्होल्यूशन, विच इज कॉल्ड ॲज अ कनेक्टिंग लिंक. आता कनेक्टिंग लिंक ज्या पद्धतीने वेस्टिजियल ऑर्गन हा इम्पॉर्टंट एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्यूशन आहे, त्यानंतर असलेल्या पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्सेस आपण पाहिला, हा फिफ्थ वाला कनेक्टिंग लिंक इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्यूशन. तर आपल्या समोर एकूण 3 प्राणी इथे दिसत आहेत. पहिला जो प्राणी आहे ज्याचं नाव आहे डकबिल प्लॅटिपस, दुसरा जो आपल्याला प्राणी दिसतोय त्याचं नाव आहे लंगफिश, आणि तिसरा जो प्राणी आहे त्याचं नाव आहे पॅरिपॅटस. तर आता हे जे सगळे जे प्राणी आहेत हे नीट ऑब्झर्व करायचे आहेत. आता हे 3 प्राण्यांची चित्र का घेतलेली आहेत, दुसऱ्या प्राण्यांची का नाही घेतलेली आहेत, तर हे कनेक्टिंग लिंक मीन्स कनेक्शन बिटवीन 2 फायलम. काय करायचं आहे, कनेक्शन बिटवीन 2 फायलम. सो विच 2 फायलम्स दे आर कनेक्टेड, म्हणजे हे 2 वेगवेगळ्या संघांना जोडणारे प्राणी आहेत. जरी ते आज एकसारखे दिसत असेल तर आपल्याला हा जो डकबिल प्लॅटिपस आहे कोणत्या कनेक्शन फायलमला तो कनेक्ट करतोय त्याच्याबद्दल आपण माहिती पाहिजे. सो व्हॉट इज मीन बाय कनेक्टिंग लिंक्स. सम प्लांट्स, याच्यातलं फक्त आपण ॲनिमलचा स्टडी करणार आहोत. सम प्लांट्स अँड ॲनिमल शो सम मॉर्फोलॉजिकल characters, morphological म्हणजे external, by which they can related to different groups are called connecting link. म्हणजे ह्या प्राण्याकडे तुम्ही बघितलं ज्याला आपण डकबिल प्लॅटिपस म्हणतो, त्याची बीक जर तुम्ही बघितली तर ती आपल्याला बदकासारखे दिसते, आणि त्याचे जे इतर शरीर बघितलं तर ते रेप्टाइल सारखे दिसते.
म्हणजे सरपटणारे प्राणी आपण म्हणतो ना. सो इट इज बिग त्याला आहे. जर तो बदकासारखी त्याची चोच दिसत असेल तर हा ॲक्वॅटिक ॲनिमल असला पाहिजे. पण त्याला पाय पण दिलेले आहेत, म्हणजे हा जमिनीवर चालणारा पण प्राणी आहे. मग हा प्राणी पूर्वी जमिनीवर चालत होता, नंतर पाण्यात गेला, का पूर्वी पाण्यात होता नंतर जमिनीवर चालायला लागला? मग आता हा प्राणी हा कुठेतरी सुरुवातीला एका ठिकाणी असणार आहे. इट मे बी ॲट इनिशियल लेवल इट रेप्टाईल, इट मे बी ॲट इनिशियल लेवल इट मे बी ॲक्वॅटिक. पण आता हा जो मध्ये प्राणी तयार झालेला ह्या दोघांच्या इंटरमिजिएट मधला आहे. तर असं का झालं असेल? तर त्यावेळेला अशी काहीतरी कंडिशन परिस्थिती निर्माण झाली असू शकेल की त्याच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला असेल वॉटरमध्ये, म्हणून तो जमिनीवर आला, किंवा जमिनीवर त्याच्या अस्तित्वाला धोका आला असेल म्हणून तो पाण्यात गेला. मग फूड स्कॅरिटी असू शकेल, अन्नधान्याची अडचण असू शकेल, सिक्युरिटीच्या बाबतीत असू शकेल, अशा अनेक गोष्टी त्यात असू शकतील. त्या सगळ्या गोष्टीचा इथे आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि म्हणजेच याचा अर्थ सराउंडिंग सिच्युएशन प्रत्येक वेळी चेंज होत राहते आणि त्या सराउंडिंग सिच्युएशनच्या चेंजनुसार एव्हरी ॲनिमल हॅज टू बी अडॅप्ट. आणि जर त्याने तसं अडॅप्टेशन केलं नाही तर त्याचं स्वतःचं अस्तित्व त्या ठिकाणी राहू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला असे कनेक्टिंग लिंक पाहायला भेटतात. तर आता त्याच्यातला पहिला आपल्याला ॲनिमल बघायचा आहे ज्याचं नाव आहे पॅरिपिटस. आता वाय पॅरिपिटस इज अ कनेक्टिंग लिंक? तर इथे लक्षात ठेवायचं, पॅरिपिटस इज अ कनेक्टिंग लिंक बिटवीन टू फायलम. द वन फायलम इज कॉल्ड ॲनिलिडा अँड अनदर फायलम इज कॉल्ड आर्थ्रोपोडा. एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू आपल्याला क्वेश्चन येतो की पॅरिपिटस इज connecting link between which two phylum? So Peripatus is a connecting link between Annelida as well as Arthropoda. मग Annelida आहे तर Annelidaचं काय वैशिष्ट्य आहे? तर Annelida याला आपण असं म्हणू शकतो, Annelida फायलम मध्ये काय आहे तर Annelidaची काही वैशिष्ट्य आहे. त्याची बॉडी सेगमेंटेड, यू कॅन सी, बघा त्याच्या बॉडीवर असे खंड आहेत, गांडूळ जसे आहेत त्याला जसे अर्थवर्मला असतात त्या प्रकारचे आहेत. थिन क्युटिकल आहे, याचं स्किन खूप पातळ आहे. अँड पॅरापोडिया ऑर्गन, पॅरापोडिया म्हणजे लोकोमोटरी ऑर्गन. ह्याला बघा हालचाल करणारा हा जो भाग आहे याला आपण काय म्हटलंय? पॅरापोडिया ऑर्गन. आणि जर अर्थवर्म आहे तर त्याला सुद्धा ऑर्गन असतो लोकोमोटरी, त्याला सीटे असतात, ह्याला फक्त काय पॅरापोडिया. म्हणजे ॲनलिडा का आहे तर ज्यांची बॉडी सेगमेंटेड असते, ज्यांचं थिन क्युटिकल असते, चालण्यासाठी त्यांना एक ऑर्गॅन असतो, गांडुळाला सीटे असतात, तर याला चालण्यासाठी काय आहे? ऑर्गॅन नेम ॲज अ पॅरापोडिया. ही तिन्ही वैशिष्ट्ये ह्या प्राण्याला लागू पडतात, म्हणून तो कशामध्ये आहे? इट इज अ ॲनिलिडा या फायलम मध्ये मोडतो. मग आर्थ्रोपोडामध्ये कसा मोडतो तो? तर आर्थ्रोपोडाची कोणती वैशिष्ट्ये आहेत? आर्थ्रोपोडामध्ये ट्रेकियल रेस्पिरेशन, म्हणजे तो ट्रेकियाच्या साह्याने रेस्पिरेशन करतो. आणि ह्यांची सर्क्युलेटरी सिस्टम आपली क्लोज्ड आहे. यांची काय आहे? ओपन ब्लड सर्क्युलेटरी सिस्टम. ही आर्थ्रोपोडा फायलमची वैशिष्ट्ये आहेत. आणि ही दोन्ही वैशिष्ट्ये या प्राण्याला लागू पडतात. म्हणजे ॲनिलिडाची वैशिष्ट्ये पण याला लागू पडतात, इवन आर्थ्रोपोडाची पण वैशिष्ट्ये लागू पडतात. म्हणजेच हा प्राणी इनिशियल स्टेजला या तर हा ॲनिलिडा फायलम मध्ये होता किंवा आर्थ्रोपोडामध्ये होता, पण म्हणून त्याने इंटरकनेक्टिंग लिंक मध्ये त्याच्यात आता बदल करून ॲनिलिडा आणि आर्थ्रोपोडा या दोन्ही फायलमशी एकसंघ झाला. आणि म्हणून वी कॅन से इट इज अ कनेक्टिंग लिंक. म्हणजे अगेन द सिच्युएशन रिमेन द सेम, की त्या वेळेला त्या परिस्थितीमध्ये त्याच्या शरीरात सभोवतालच्या परिसरात काही बदल झाला असेल, म्हणून या प्राण्याला बदल घडवून आणायला लागला. आणि आजही तो जिवंत राहिला कारण त्याने ते बदल घडवून आणलेले आहेत म्हणून. आणि म्हणून तो दोन फायलमला काय करतो? कनेक्ट करतो. तर कोणते दोन फायलम आहे? ॲनिलिडा आणि आर्थ्रोपोडा. तसंच डकबिल प्लॅटिपस ह्या कोणत्या दोन फायलमला कनेक्ट करतो त्याच्याबद्दल आपण माहिती बघूया. डकबिल प्लॅटिपस हा जसा सरपटणारा प्राणी आहे, इट मीन्स रेप्टाइल्स, आणि तो लेज एक करतो. म्हणजे हा रेप्टाइल्स काय? तर रेप्टाइलचे वैशिष्ट्य सरपटणारे प्राणी अंडी देतात, त्याप्रमाणे हा प्राणी अंडी देतो. पण आता अंडी देण्याबरोबर हा जर अंडी देणारा असेल तर त्याला मॅमरी ग्लँड नसले पाहिजेत. पण these animal contain mammary glands and hairs and mammals, म्हणजे तो मॅमल्सची पण वैशिष्ट्ये दाखवतो. आणि कारण की मॅमल्सची वैशिष्ट्य काय? इट हॅज अ हेअर ऑन द बॉडी
अँड मॅमरी ग्लँड्स आर प्रेझेंट. आणि रेप्टाइल सारखी तो अंडी पण देतो, म्हणजे तो रेप्टाइल्स आणि मॅमल्स या दोघांचेही फायलमची वैशिष्ट्य दाखवतो. देअरफॉर इट इज अ कनेक्टिंग लिंक बिटवीन व्हॉट वी कॅन से द मॅमल्स अँड दॅट पार्ट. सो सेकंड आता आपण बघणार आहोत. फिफ्थ कनेक्टिंग लिंक इज अ लंगफिश. आता हा बिईंग अ फिश असेल तर त्याचं रेस्पिरेशन ॲक्वॅटिक असलं पाहिजे, त्याचं रेस्पिरेशन गिलस्लिटने झालं पाहिजे. पण हा फिश असून सुद्धा लंगच्या साह्याने LUNG लंग या लंगच्या साह्याने काय करतो तो रेस्पिरेशन करतो, जसं आपण लंगच्या साह्याने रेस्पिरेशन करतो. म्हणजे हा सुद्धा कनेक्टिंग लिंक आहे. सिक्स्थ एव्हिडन्स ऑफ इव्होल्यूशन इज नोन ॲज एम्ब्रियोलॉजिकल एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्यूशन. आता तुम्ही हे स्टेज 1, स्टेज 2 आणि स्टेज 3 कडे या. या स्टेज मध्ये जर बघितलं तर स्टेज 1 मध्ये हे सगळे प्राणी दिसायला एकसारखे आहेत. स्टेज 2 मध्ये स्लाइट व्हेरिएशन आहे. स्टेज 3 मध्ये कंप्लीट ग्रोथ झाल्यानंतर बघा पूर्ण त्याच्या शरीरात बदल आहे. तो पहिला प्राणी फिश आहे, सॅलमेंडर आहे, टॉर्टॉइस, and then we can say human being. So at the stage 1, when the embryo is start developing, they are similar, but when the complete embryo is growth, they can see different structure as per their geographical condition, what are their habits. म्हणजे तिथे जे राहतात त्याच्यानुसार त्याच्या शरीर रचनेत बदल झाला, पण सुरुवातीला मात्र त्यांचा ग्रोथ सगळीकडे सारखा आहे. याच्यावर आपल्याला अंदाज बांधता येतो किंवा असं निश्चित सांगता येतं की या सगळ्यांचा अँसेक्टर काय असला पाहिजे, कॉमन असला पाहिजे. सो एम्ब्रियोलॉजिकल एव्हिडन्सेस शो दॅट embryonic development stages different vertebrate show similarity at stage 1. These indicate they have a common ancestor. अशा पद्धतीने आपण 6 वेगवेगळे एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्यूशन या चॅप्टरच्या बाबतीमध्ये पाहिलेले आहेत. इव्होल्यूशन म्हणजे काय आणि एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्यूशन म्हणजे काय. या सगळ्या सिद्धांच्या नंतर आपल्याला या चॅप्टर मध्ये पुढचा पार्ट बघायचा आहे आणि दॅट इज कॉल्ड ॲज द डार्विन थिअरी और अ डार्विन थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. सो व्हॉट इज द डार्विन थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. डार्विन या प्रसिद्ध जीवशास्त्रज्ञाने आपला जो सिद्धांत मांडलेला आहे त्या सिद्धांताचं नाव आहे डार्विन थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. आता त्याच्या सिद्धांतामध्ये त्याने काय सांगितले ते बघूया आपण. इट्स अ इंग्लिश बायोलॉजिस्ट who proposed the theory of that for a period of thousands of years from a common ancestor proposed that principle of natural selection. म्हणजे natural selection is a responsible for evolution. म्हणजे नैसर्गिक निवडीचा सिद्धांत त्याने मांडलेला आहे. आता हा सिद्धांत मांडत असताना किंवा मांडण्यासाठी त्याने कोणकोणत्या गोष्टीचा वापर केलेला आहे फक्त अंदाजावर त्याने सांगितलं नाही. त्याचं म्हणणं आहे जरा इनन्युमरेबल स्पेसिसचं त्याने कलेक्शन केलं, प्लांट असतील किंवा ॲनिमल असतील, आणि त्या सगळ्यांचं त्याने ऑब्झर्वेशन केलं आणि ऑब्झर्वेशन करून आपल्या बुकमध्ये, ज्या बुकचं नाव होतं ओरिजिन ऑफ स्पेसिस, या पुस्तकामध्ये आपला सिद्धांत मांडला आणि त्या सिद्धांताचं नाव होतं थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. सो एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू आपल्याला कोणता प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. हु रोट द बुक थिअरी ओरिजिन ऑफ स्पेसिस. द आन्सर आहे डार्विन. अँड विच थिअरी ही प्रपोज थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन अँड ॲज वेल ॲज सर्वायवल ऑफ द फिटेस्ट. हे दोन कीवर्ड लक्षात ठेवायचे डार्विन थिअरीमध्ये, थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन अँड सर्वायवल ऑफ द फिटेस्ट. आता डार्विनची थिअरी जेव्हा सांगितली जाते तर डार्विनने त्याची सिद्धांत सांगत असताना आपले काही मुद्दे सांगितलेत. सो व्हॉट इज द डार्विन थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. ही सेज दॅट ऑल ऑर्गॅनिझम रिप्रोड्यूस प्रोलिफिकली अँड ऑल अॅनिमल्स कॉम्प्युट इच अदर इन अ थ्रेटनिंग मॅनर. म्हणजे अस्तित्वासाठी त्यांचा झगडा होत असतो आणि ओनली दोज ऑर्गॅनिझम शोज और सस्टेन असेच प्राणी जिवंत राहतात जे सभोवतालच्या परिस्थितीनुसार स्वतःमध्ये बदल घडवून आणतात आणि जे नॅचरली फिट अँड फाईन असतात तेच सर्वाइव्ह असतात आणि किंवा तेच सर्वाइव्ह करतात. म्हणून त्या थिअरीला त्याने नॅचरल थिअरी ऑफ सिलेक्शन असं नाव दिलेलं आहे किंवा त्याच्या थिअरीला नॅचरल सिलेक्शन थिअरी असं म्हटलं जातं.
आता हे जे डार्विनने मांडलेले जे सिद्धांत आहेत हे सगळेच्या सगळे सिद्धांत मान्य जरी नसले तर काही गोष्टींवर ऑब्जेक्शन घेण्यात आलेलं आहे. तर आता कोणते ऑब्जेक्शन्स डार्विनच्या थेअरीमध्ये आहेत? तर ऑब्जेक्शन नंबर 1 इज दॅट नॅचरल थेअरी ऑफ सिलेक्शन, फक्त नॅचरल थेअरी ऑफ सिलेक्शन हाच इव्होल्युशन, म्हणजे बाकीच्यांचं म्हणणं आहे की इव्होल्युशन होते, नॅचरल सिलेक्शन हे सुद्धा त्याचा पार्ट असू शकतो, पण डार्विनचं म्हणणं आहे की 100% नॅचरल थेअरी ऑफ सिलेक्शन हीच रिस्पॉन्सिबल आहे. याला लोकांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्याचबरोबर डार्विनने आपल्या सिद्धांतामध्ये युजफुल आणि युजफुलनेस असे जे मॉडिफिकेशन्स होतात त्याच्याबद्दल ती माहिती सांगितलेली नाहीये किंवा त्याच्यावर कुठल्याच प्रकारचं भाष्य केलेलं नाहीये. ते मात्र लॅमार्कने आपल्या सिद्धांतामध्ये केलेलं आहे आणि चेंजेस का आणि कशासाठी होतात याच्याबद्दल देखील त्याच्या सिद्धांतामध्ये कोणतेही मुद्दे आपल्याला दिसत नाही. सो दीज आर द 3 ऑब्जेक्शन्स ऑफ डार्विन थेअरी ऑफ सिलेक्शन. आता डार्विन थेअरीच्या नंतर डार्विन थेअरीमध्ये काय ऑब्जेक्शन्स होते, फक्त एकच व्ह्यू आपल्याला घेऊन चालणार नाही. आणि त्यानंतर लॅमार्क या शास्त्रज्ञाने आपले काही सिद्धांत मांडले की जे लॅमार्किझम या नावाने प्रसिद्ध आहेत. सो लॅमार्कने जे आपला सिद्धांत सांगितलाय त्याच्यात त्याचं म्हणणं आहे की ऍक्टिव्हिटीज ऑफ द ऑर्गॅनिझम, म्हणजे प्रत्येक सजीव जगण्यासाठी सतत धडपड करत असतो आणि ते धडपड करत असताना त्याला त्याच्या ऑर्गॅनिझमच्या ऑर्गॅनमध्ये काही ना काहीतरी बदल करावे लागतात. म्हणजे त्याने ऍक्टिव्ह, म्हणजे जो ऍक्टिव्ह आहे तोच ऍक्टिव्ह या गोष्टीमुळेच सजीवांमध्ये काय होतात, परिवर्तन होतात. आणि जे ऍक्टिव्हली पार्ट मध्ये चेंजेस होतात ते चेंजेस पार्ट सम अंडरगो चेंजेस इनटू द लाईफ स्पॅन अँड ट्रान्सफर टू द नेक्स्ट जनरेशन. म्हणजेच त्याचं म्हणणं असं आहे की ज्या वेळेला सजीव जन्म होतो त्याची वाढ होते, त्याला संघर्ष करायला लागतो, ते संघर्ष करत असताना त्याच्यात जे काही बदल होतात तो नेक्स्ट जनरेशन मध्ये पाठवतो. नेक्स्ट जनरेशन मधून ते मॉडिफिकेशन करून नेक्स्ट जनरेशन मध्ये येतात आणि म्हणून आपल्याला बदल दिसून येतात असं लॅमार्कचं म्हणणं आहे. आणि त्या म्हणण्यानुसार हे जे मॉर्फॉलॉजिकल चेंजेस आहेत हे त्याचं उदाहरण आहे असं त्यांचं म्हणणं आहे की मॉर्फॉलॉजिकल चेंजेस अकरिंग इज द रिस्पॉन्सिबल फॉर द इव्होल्युशन. याच्यावर त्यांनी 2 गोष्टीवर भाष्य केलेलं आहे. एक आहे लेझीनेस आणि दुसरं आहे यूज ऑर डिसयूज. तर या कन्सेप्टवर आपल्याला बऱ्याच वेळेला प्रश्न विचारला जातो की हु यूज द टर्म कॉल यूज म्हणजे वापर आणि डिसयूज म्हणजे वापर न करणे. यांच्या सिद्धांतानुसार सजीव ज्या अवयवाचा वापर करतो त्याचा विकास होतो, ज्याचा वापर करत नाही डिसयूज त्याचा विकास होत नाही. यासाठी त्याने काही एक्झाम्पल दिलेले आहेत. त्यातलं पहिलं एक्झाम्पल दिलेलं आहे जिराफचं. जिराफची मान जी आहे ही जास्त स्ट्रेच का झाली किंवा स्ट्रेच होण्यामागचं कारण काय आहे? The neck of the giraffe is too long due to the browsing of the leaves of the tall plant by extending neck over several generation. म्हणजे जिराफ या प्राण्याने जाणीवपूर्वक त्याच्या जनरेशनने उंचावरील पानं खाण्यासाठी, मे बी जमिनीवर त्यावेळेला कॉम्पिटिशन असेल गवत खाण्याच्या बाबतीमध्ये, मग त्यांनी विचार केला असेल की आपल्या जनरेशनने गवतापेक्षा झाडाची उंच पाने खाल्ली तर आपल्याला अस्तित्व टिकण्यात सोपं होईल. आणि मग त्यांनी पहिल्या जनरेशनने, दुसऱ्या जनरेशनने अशा प्रकारे नेक्स्ट स्टेज करत गेले आणि त्याच्यामुळे आज आपल्याला जिराफाची जी मान आहे ती उंचावल्यासारखी दिसते किंवा मोठी सारखी दिसते. इट इज यूज कन्सेप्ट जी म्हणतो ना, म्हणजे सतत त्याचा काय केलेला आहे, वापर केलाय. म्हणजे एकाच अवयवाचा सतत वापर केला तर त्याचा विकास होतो असं लॅमार्कचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर तो त्याच्यात पुष्ट्यर्थ आणखीन एक उदाहरण देतो. जर तुम्ही आयर्न स्मिथ म्हणजे लोहार जर बघितला तर प्रत्येक व्यक्तीला दोन, म्हणजे जो बिल्डर आहे त्याचा पण हात मजबूत असतो, लोहार आहे त्याचा पण हात मजबूत असतो, पण बिल्डरला प्रामाणिकपणे तो व्यायाम करून कमावा लागतो. तर आयर्न स्मिथले ऑलरेडी हात हे मजबूत झालेले असतात. त्याचं कारण म्हणजे तो सतत त्या लोखंडावर आघात करत राहत असतो आणि त्या आघातामुळे त्याच्या हात काय होतात, मजबूत होतात. सो इन दॅट सेन्स म्हणजे कोणत्याही अवयवाचा सातत्यपूर्ण आपण वापर केला तर त्याचा विकास होतो असं त्याचं म्हणणं आहे. सो दीज ऑल एक्झाम्पल ऑफ यूज जो आहे याचा आहे. पुढचे जे एक्झाम्पल आहेत ते कशाचे दिलेत आपल्याला, डिसयूजचे दिले. सो डिसयूज म्हणजे काय की असा अवयव
की जो आहे परंतु वापरला गेला नाही तर तो कार्यक्षम होत नाही. एक्झाम्पल दिलेले आपल्याला ऑस्ट्रिच आणि इमू या प्राण्याच्या बाबतीमध्ये. आता ऑस्ट्रिच आणि इमू हे दोन्ही पक्षी आहेत, यांना पंख आहेत, परंतु त्यांना इतर पक्ष्याप्रमाणे उडता येत नाही, कारण त्यांनी त्याचा जसे इतर पक्षी वापर करतात त्यांचा वापर न करू शकल्यामुळे पंख असून देखील त्यांना उडता येत नाही. सो इट मीन्स इट इज अ disuse of that organ. The legs of the birds like a swan and duck become useful. जर आपण श्वान पक्षी घेतला किंवा राजहंस घेतला किंवा बदक जर घेतला तर आपल्या लक्षात येईल की पाण्यात इझिली पोहू शकतात, कारण की त्याने आपल्या पायामध्ये तशा प्रकारचे मॉडिफिकेशन केलेलं आहे. सो लाईक दिस वे लॅमार्क वॉन्ट टू से, आणि डिसयूज मध्ये त्याचं म्हणणं आहे की सापांना पूर्वी पाय होते परंतु आता ते लॉस्ट झालेले आहेत, कारण की त्यांना जमिनीमध्ये राहण्यासाठी हे जमिनीमध्ये खड्डा करून राहण्यासाठी पाय हे अडचणीचे होते किंवा त्यामध्ये त्यांना राहता येत नव्हतं, आणि जर पाय नसतील तर जमिनीत व्यवस्थितरित्या राहता येईल, म्हणून त्यांनी त्याच्यात मॉडिफिकेशन केलं आणि दे लॉस्ट देअर लेग्स. आणि हे जे काही त्यांनी ॲक्वायर्ड केलं ते पुढच्या जनरेशन मध्ये पाठवलं, अँड दिस इज वी कॉल्ड ॲज ॲक्वायर्ड कॅरेक्टर्स. आणि जे ॲक्वायर्ड कॅरेक्टर्स आहेत, जे प्राप्त केलेले गुण आहेत, ते पुढच्या पिढीमध्ये पाठवणे आणि त्या पुढच्या पिढीमध्ये पाठवले म्हणून आपल्याला हे चेंजेस दिसतात. अँड दिस इज कॉल्ड ॲज थिअरी ऑफ इनहेरिटन्स. म्हणजे ओव्हरऑल लॅमार्कच्या बाबतीत आपल्याला जर सांगायचं झालं तर लॅमार्कने the activities is responsible, use, disuse concept, acquired characters and theory of inheritance याचं कोरिलेशन आपल्याला सांगितलेलं आहे. आणि याचं म्हणणं आहे लिव्हिंग ऑर्गॅनिझम कॅन हॅव अ ॲबिलिटी टू ट्रान्सफर कॅरेक्टर विच हॅज ॲक्वायर्ड टू द नेक्स्ट जनरेशन. म्हणजे सजीवामध्ये अशी लक्षणे आहेत किंवा अशी वैशिष्ट्य आहे की त्यांनी प्राप्त केलेले गुण जे नेक्स्ट जनरेशन मध्ये पाठवता येतात, अँड दॅट इज ही कॉल्ड ॲज ancestry ऑफ acquired कॅरेक्टर. आता आपण त्याच्या पुढच्या पार्टकडे येतो, स्पेसिएशन. म्हणजे मानवाच्या बाबतीमध्ये की कशा प्रकारे ह्यूमन बिंग मध्ये बदल होत गेलेला आहे, इव्होल्युशन कशा पद्धतीने झालेलं आहे. सो व्हॉट इज द स्पेसिएशन? द ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम दॅट कॅन बी प्रोड्यूस fertile individual through the natural reproduction. Each species grows in a special geographical condition. प्रत्येक सजीव हा वेगवेगळ्या भौतिक परिस्थितीत राहतो, त्यांची खाण्याची पद्धत वेगळी आहे, रिप्रोडक्टिव्ह सिस्टम वेगळी आहे, रिप्रोडक्टिव्ह कालावधी प्रत्येकाचा वेगळा आहे. जेनेटिक व्हेरिएशन असल्यामुळे आपल्याला काय मिळते? स्पेशिएशन पाहायला मिळते. आता ह्यूमन मध्ये झालेले इव्होल्युशन यावर आपल्याला माहिती बघायची आहे की द करंटली वी कॅन से द क्रो मॅन, की जो 50,000 वर्षापूर्वीचा जो मानव आहे त्याला आपण काय म्हणतोय? क्रो मॅन. याच्या पाठी आपण आलो तर ह्युमन लाईक ॲनिमल्स स्टार्ट कॉल ल्युमर्स. हा जो ॲनिमल आहे ल्युमर्स म्हणजे ज्याला आपण माणसांसारखा दिसणारा किंवा माणसांसारखा ह्युमन बिंग म्हणजे 2 पायावर चालण्याचा प्रयत्न करणारा हा जो पहिला प्राणी आपण पाहायला मिळाला तर तो 7 अब्ज वर्षापूर्वी होता. त्याच्यानंतर 4 अब्ज, त्यानंतर 2.5 आणि त्यानंतर रामापिटिकस हा जो 2 पायावर कंप्लीट उभा राहणारा, त्यानंतर आपल्याला हा क्रोमॅन 50,000 वर्षापूर्वीचा मानव. म्हणजे मानवामध्ये कशा प्रकारे बदल होत गेलेला आहे याचं चित्र हे आपल्याला या डायग्राम मध्ये दाखवलेलं आहे. तर ह्यूमन इव्होल्युशन कशा पद्धतीने होते की ह्यूमन इव्होल्युशनचा जर स्टडी करायला आपण गेलो तर आपण जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं की ह्यूमन इव्होल्युशन इज अ रिसेंट इव्होल्युशन. 7 करोड इयर्स ॲगो डायनोसॉर डिसअपियर्ड. 7 करोड वर्षापूर्वी डायनोसॉर लुप्त झाले आणि त्याच वेळेला 7 करोड वर्षापूर्वीच द मंकी लाईक ॲनिमल्स कॉल ल्युमर्स आर इव्हॉल्ड. म्हणजे ल्युमर्स हे कधी उत्पन्न झाले? ज्या वेळेला डायनोसॉर डिसअपियर झाले तेव्हा. त्यानंतर मंकी लाईक ॲनिमल डिसअपियर इन आफ्रिका 4 करोड इयर्स ॲगो. की टेल लाईक मंकी जे ॲनिमल्स आहेत ते 4 करोड इयर्स अगन दे डेव्हलप इनटू द एप लाईक ॲनिमल इव्हॉल्ड. म्हणजे कशा प्रकारे ह्यूमन स्पेसिएशन मध्ये ह्यूमन इव्होल्युशन होत गेलं
याबद्दल इथे आपल्याला माहिती सांगितलंय. अँड दिस एप लाईक ॲनिमल reach to South and Northeast Asia and they form into the gibbon and organtinum. म्हणजे एप लाईक ॲनिमल पासूनच गिबन अँड ऑर्गॅन्टिनम नावाचे प्राणी जन्माला आले आणि त्यातले एप लाईक ॲनिमल जे आफ्रिकेलाच राहिले त्यापासून गोरिला आणि चिंपांझी यासारखे ॲनिमल डेव्हलप झाले अँड विच वॉज इव्हॉल्व्ड 2.5 crore years ago. And like this way the human evolution, if you study, the first human like animals from Ramapithecus. हा पॉइंट विद्यार्थी मित्रांनी लक्षात ठेवायचा आहे की बऱ्याच वेळेला ट्रू ऑर फॉल्स, मॅच द पेअर किंवा वन वर्ड आन्सर मध्ये विचारला जातो की माणसासारखा दिसणारा पहिला प्राण्याची प्रजातीचे नाव काय आहे, तर रॅमापेटिकस आहे. आणि नेअँडरथल मॅन विच इज शोन इन द टेक्स्ट बुक इज अ कन्सिडर ॲज अ फर्स्ट वाईज मॅन. म्हणजे तुम्ही जर बघितलं ह्या पिक्चर मध्ये तर लक्षात येईल तुम्हाला द साईज ऑफ द ब्रेन as the growth take place, the size of the human brain also growth and that's why human are become an intelligent animal. तर याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आपल्याकडे असा आहे की ह्युमन लाईक ॲनिमलचं नाव काय आहे, रॅमापेटिकस. आणि फर्स्ट वाईज मॅन कोणता आहे तर नेअँडरथल मॅन. तर ॲग्रिकल्चर ही आपल्या मानवाला 10,000 वर्षापूर्वी कन्सेप्ट माहीत झालेली आहे. सो लाईक दिस वे we learn in the episode number 2 about the evolution, evidences of evolution. Then we learn about the Charles Darwin, Lamarckism, human speciation. या सर्व भाग पाहिल्याबद्दल तुमचे पुनश्च एकदा आभार. ज्यांनी एपिसोड 1 पाहिला नसेल तर त्यांनी जरूर एपिसोड 1 पाहावा आणि सर्वांना पुन्हा शुभेच्छा. धन्यवाद.